1972 साली आसारामने अहमदाबादच्या साबरमती नदीच्या किनाऱ्यावर स्वतःची झोपडी बांधली आणि 25 वर्षापूर्वी त्यांनी बाबा किंवा बापूगिरी आपली चालू केली. या 40-45 वर्षात त्यांनी 5,000 कोटींची माया गोळा केली, 450 आश्रम काढले, 50 गुरुकुलं काढली आणि सर्वसामान्य माणसांपासून ते राजकारण्यांपर्यंत सर्वजण त्याच्या कच्छपी लागले आणि मग त्याच्या लीला या अपरंपार लीला या सगळ्या पुढे यायला लागल्या. आसाराम हा खरं तर मूळचा टांगेवाला, पण त्याला शौक होता तो लक्झरी गाड्यांचा. आणि म्हणजे खरं तर साधू बापू वगैरे म्हटल्यानंतर तो संन्यस्त वृत्तीचा असला पाहिजे, पण इथे मात्र त्यांची वृत्ती आणि जीवनशैली हे सगळंच भोगवादी माणसासारखंच होतं. म्हणजे जे का रंजरे गांजरे त्यासी म्हणावे आपुले तोची साधू ओळखावा असं आपल्याकडे म्हटलं जातं, पण इकडे मात्र जी जी येते नवी ती ती आवडे बाई अशा प्रकारची त्याची सगळी जीवनशैली होती. आज हे पुढे यायचं सगळं कारण म्हणजे आज त्याला जेव्हा जन्मठेप झाली त्यावेळेला त्याच्या सर्व भक्तांनी प्रचंड मोठा गदारोळ केला. यापूर्वी त्यांना शिक्षा झाली होती त्यावेळेला, तर रेल्वे बंद पाडली, रस्ते बंद पाडले, जणू काही अख्खा देश त्यांनी वेठीला धरला होता अशी परिस्थिती आहे. आता तरी त्यांना कोणी संत म्हणणार नाही अशी अपेक्षा बाळगू यांचं कारण आता गुन्हेगाराच्या कोठडीत ते गुन्हेगारांच्या बाजूला मांडीला मांडी लावून त्यांच्या पंक्तीला बसणार आहेत, त्यामुळे आता तरी त्यांना कोणी संत म्हणू नये. सवाल आहे की इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक कच्छपी लागतात कसे, राजकारणी त्यांना आश्रय का मागतात. दुर्दैव असं आहे आपल्या देशामध्ये की अहमदाबादला जर तुम्ही उतरलात आणि स्टेशनला उतरलात आणि रिक्षावाल्याला सांगितलं की चलो आश्रम लेके चलो, तर 10 पैकी 9 वेळा तुम्हाला आसाराम बापूंच्या आश्रमात नेलं जाईल, जो प्रचंड मोठा भव्य दिव्य आहे. फक्त एखादाच तुम्ही अशा आश्रमात जाल की जिकडे तुम्हाला भजन ऐकू येईल, वैष्णव जन तो तेणे कहिये पीड पराई जाणे रे. या सगळ्याचा लेखाजोखा मांडायला हवा. हे बुवा बापू बनतात कसे, त्यांच्या मागे इतके फॉलोअर्स येतात कसे, राजकारणी त्यांच्या कच्छपी लागतात कसे, आणि त्याहीपेक्षा सुद्धा त्यांना शिक्षा झाल्यानंतरही त्यांच्यावरची त्यांच्या भक्तांची श्रद्धा टिकून कशी राहते, त्याला श्रद्धा म्हणायचं का अंधश्रद्धा, या सगळ्याचा लेखाजोखा मांडायलाच हवा. आसारामला जन्मठेप झालेली आहे, बहुधा एवढंच पुरेसं असावं इतर साधू संतांना सो कॉल्ड एक इशारा म्हणून. चर्चा करूया बेधडक मध्ये न्यूज 18 लोकमतवर रात्री 9 वाजता.